कोणाजवळ तरी बघ 100 रुपये सांगितलं देते का अच्छा अरे मग तिथे जाऊन द्यावं लागेल पाठी मोबाईल जायचं गाडीत आणला काय तिच्यावाला अगं ही नाही का असा आहे दिलाय थांब देते तुला लगेच आहे का घरी सकाळ तुमच्या शिप किड्याचं नाही ना कुछ नहीं रोटी नाही आणलं बाई म्या खिळाचं नाही आणलं संगीता अगं खिळाचं नाही आणलेलं बाळा राहिलं घरी काय या किती या खाई ले मोठे ठेवली
घरी येणार आहे ना? होय. मासे बिसे घ्यायचेत काय? हा. नाही नाही, तुला खायची असेल तर म्हणतोय, माझ्यासाठी नाही. उद्या उपास असतो बाळांचा. ए देऊ का तुला ए संगीता